जुन्या नाशिकमधील धक्कादायक घटना, वेळेवर ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने महिलेचा मृत्यू. जुन्या नाशिक अमरधाम रोडवरील येथील शीतलादेवी मंदिरासमोर राहणाऱ्या कुटुंबामधील मंदाबाई भीमराव खंडारे राहणार अमरधाम रोड नानावली या महिलेला सकाळी अचानक त्रास होऊ लागल्याने त्यांच्या सून मुलाने ॲम्ब्युलन्सला फोन केला. सकाळी 9 वाजता फोन करून बोलवलेली ॲम्ब्युलन्स 11 वाजता आली. ॲम्ब्युलन्सची वाट पाहता पाहता मंदाबाई भीमराव खंडारे अखेर त्यांनी आपला श्वास सोडला. ॲम्ब्युलन्स वेळेवर न आल्याने मंदाबाई भीमराव खंडारे यांचा मृत्यू झाल्याचे त्यांच्या सुनेने सांगितले. परंतु ॲम्ब्युलन्स आली का बरं नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. घटनेच्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते ग्रीन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष फरहान सय्यद यांनी भेट दिली. नाव सावित्र सचिन खंडारे, नानावली. आणि माझ्या सासूचं दुखत होतं, ॲम्ब्युलन्सला फोन केला तरी ॲम्ब्युलन्स आली नाही. 9 वाजेपर्यंत माझी सासू होती, ॲम्ब्युलन्सला 11-12 वाजवलेत, माझ्या सासूचा जीव गेला. ॲम्ब्युलन्स लवकर आली असती तर माझी सासू जिवंत असती. नानावली में आज लेट हुई है, इसका कारण है एम्बुलेंस को फोन किया गया और जूने नासिक में कड़कड़ी लॉकडाउन करने की वजह से वक्त पर एम्बुलेंस नहीं पहुंच पाई. अगर वक्त पर एम्बुलेंस पहुंच जाती तो शायद ये घटना होने से बच जाती. एम्बुलेंस को आड़गांव नाके से वहां से घूम के आना पड़ा है. दौर का पूरा सील किया गया है और सुबह से फोन लगाया जा रहा था एम्बुलेंस को 8-9 बजे से. देर होने की वजह से एम्बुलेंस पहुंच नहीं पाई और ये देर होने की वजह से डेट हुई है. हम इस लॉकडाउन का निषेध करते हैं और हम मांग करते हैं कि जो भी इमरजेंसी सर्विस है इसके बारे में प्रशासन सोचे. जूने नासिक पर लॉकडाउन क्यों किया गया है और इमरजेंसी सुविधाएं भी लोगों को नहीं मिल पा रही है. जूने नासिक मध्ये सर्वकडील सर्व रस्ते बंद करून ब्रॅकेट लावलेले असल्याने ॲम्ब्युलन्सला फिरून यायला वेळ लागला. जर रस्ते बंद नसते, ॲम्ब्युलन्स वेळेवर पोहोचली असती, कदाचित मंदाबाई भीमराव खंडारे यांचा जीव वाचला असता. प्रतिबंधित क्षेत्रामध्ये अत्यावश्यक सेवा जर मिळत नसेल तर प्रतिबंधित क्षेत्र करू नये. पहिले प्रतिबंध क्षेत्रामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि नंतर क्षेत्र प्रतिबंधित करावे असे यावेळी सामाजिक कार्यकर्ते फरहान सय्यद यांनी सांगितले. प्रतिनिधी फिरोज पठार, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.